सध्या सांगली लोकसभा जागेवरून महाविकास आघाडीमध्ये तिढा पाहायला मिळतोय आणि अशा वेळेला सांगलीचे ठाकरेंचे उमेदवार मुंबईत आहेत. चंद्रहार पाटील यांच्याशी सांगलीतल्या निवडणुकीतील आव्हानं, प्रश्न आणि अंतर्गत तिढा याबाबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आता सांगली लोकसभा सगळ्यात जास्त चर्चेत आहे, त्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीमध्ये तणाव आहे सांगली लोकसभेवरून, किंवा तिढा आहे अजूनही असं म्हटलं जात आहे. संजय राऊत साहेब प्रचाराला आले होते तेव्हा काँग्रेसचे जे स्थानिक नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, ते आले नव्हते प्रचारासाठी असं सांगितलं जात आहे. विश्वजित कदम वारंवार दिल्लीला जात आहेत, विशाल पाटील जे आहेत ते वारंवार दिल्लीवारी करत आहेत. काय नेमकं सांगली लोकसभेमध्ये? मला ह्या कुठल्याही गोष्टीचं काय मला त्यात पडायचं नाही. महत्त्वाची गोष्ट मिरजमध्ये आदरणीय उद्धव साहेबांनी ज्यावेळेस माझा हात कोवर करून माझी उमेदवारी घोषणा केली त्यावेळी हा माझ्यासाठी उमेदवारी हा विषय संपलेला आहे. आता आम्ही प्रचाराच्या आघाडी घेतलेली आहे, जवळ 3 तालुके आमचे पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे मला उमेदवारी हा विषय संपलेला आहे. आणि महाविकास आघाडीत कुठंतरी तिढा आहे किंवा काय असं मला वाटत नाही, कारण आज मगाशीच न्यूजला आलं आदरणीय शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आम्हाला पाठिंबा द्यायची गरज म्हणजे काय ह्यात असं नाही की महाविकास आघाडीत पक्ष आहे, पण ते आमच्याबरोबर काल संध्याकाळी जवळजवळ जिल्ह्यातले प्रमुख पदाधिकारी येऊन आदरणीय रावसाहेबांना सांगलीत भेटले. आज सकाळी जिल्हाध्यक्ष असतील सांगलीचे, ते सर्वजण रावसाहेबांना भेटले आणि परत आम्ही इकडे मुंबईकडे आलो. आणि त्याचबरोबर काँग्रेसचे पण अधिक अनेक पदाधिकारी त्यावेळी सभेला उपस्थित होते, पण आता ह्या थोड्याफार गोष्टी आहेत त्या वरिष्ठ लेवलला होतील व्यवस्थित. हे वरिष्ठ लेवलचं झालं, पण सांगलीमध्ये आता जिथं तुम्ही लोकसभा लढवताय तिथं तुमचं काँग्रेस नेत्यांशी म्हणजे स्वतः विशाल पाटील असतील किंवा विश्वजित कदम असतील यांच्याशी तुमचं काही वैयक्तिक बोलणं झालंय का? त्यांनी काय सांगितलंय? नाही, आता अलीकडच्या काळामध्ये काही बोलणं झालेलं नाही, पण माझे अगदी विश्वजित कदम साहेब असतील, आदरणीय विशालदादा असतील, यांच्याशी अगदी चांगले संबंध आहेत. आणि बर महाविकास आघाडी म्हणून आपल्या पक्षाला ही जागा सुटावी हे मागणं सर्वांचा अधिकार आहे असं मला वाटतंय, कारण काँग्रेसला त्यांनी त्यांच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले, आमच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले, पण महाविकास आघाडी म्हणून ही उमेदवारी आज शिवसेनेला पक्षाला मिळालेली आहे आणि सर्वजण महाविकास आघाडी म्हणून एकत्र काम करतील हा माझ्या मनामध्ये ठाम विश्वास आहे. हे होते चंद्रहार पाटील ठाकरेंच्या शिवसेनेचे सांगली लोकसभेचे उमेदवार आणि त्यांनी असं म्हटलंय की जर मी निवडून आलो तर सांगली लोकसभेतून सगळ्यात महत्वाचा आणि ज्वलंत प्रश्न असेल तो म्हणजे पाण्याचा प्रश्न सोडवणं. कॅमेरा पर्सन नितीन सह मी विक्रांत शिंदे, पुढारी न्यूज, मुंबई.